गोंयांतल्यान शिकपा सारकी अशी सगळ्यांत म्हत्वाची गजाल म्हळ्यार गोंयकारांची नम्रताय अशें मत नामनेची अभिनेत्री मृणाल कुलकर्णी हिणें उक्तायलें। गोंयांतले जायते कलाकार आनी संस्था कितलींशींच वर्सां आपले कलेची काळजांतल्यान जपणूक करतात अशेंय मृणाल कुलकर्णीन म्हणलें। गोंयच्या कलाकारांक प्रोत्साहन मेळपा खातीर कला आनी संस्कृती खातें वेगवेगळ्या पुरस्कारांचें आयोजन करता। बुधवारा हे खात्याच्या वतीन नामांकीत मान्यवरांक अभिनेत्री मृणाल कुलकर्णी हांच्या हस्तुके गोंय राज्य सांस्कृतीक पुरस्कार, युवा सृजन पुरस्कार तशेंच उत्कृष्ट सांस्कृतिक संस्था, उत्कृष्ट ग्रंथालय आनी ग्रंथपाल पुरस्कार भेटयले। कला अकादमीच्या दर्या संगमाचेर जाल्ले ह्या सुवाळ्याक कला आनी संस्कृती मंत्री गोविंद गावडे, सांताक्रुजाचे आमदार रुदोल्फ फेर्नांडीस तशेंच हेर मानेस्त उपस्थित आशिल्ले। असं वाटलं गोवा आम्हाला अनेक गोष्टी शिकवतं। त्यातली आणखी एक गोष्ट म्हणजे गोवा आम्हाला नम्र व्हायला शिकवतं। बाहेरचे कलावंत आम्ही इथे येतो आणि इथल्या कलावंतांकडे जेव्हा बघतो, अनुभवतो, जेव्हा त्यांची कला त्याचा आस्वाद घेतो, तेव्हा खरोखरच असं वाटतं की इतर कलाकारांना मराठी भाषेत सांगायचं तर अर्ध्या हळकुंडाने पिवळ्या झालेल्या पुण्या मुंबईकराच्या सारख्या कलावंतांना आम्हाला नम्रता म्हणजे काय हे गोव्यात येऊनच शिकायला मिळेल। कित्येक वर्ष इथल्या नाट्यसंस्था काम करत आहेत। कदाचित त्यांना आपण ज्याला रेकग्निशन म्हणतो तसे ते कधी टीव्हीवर येणार नाहीत, कदाचित ते चित्रपटात झळकणार नाहीत, पण त्यांची निष्ठा ही इतकी मोठी गोष्ट आहे की ती भल्या भल्यांना जमणार नाही। खूप बरे दिसतं की आज गोयचं कला आणि संस्कृतिक संचालनालय वेगवेगळे राजाश्रयाच्या माध्यमातून म्हणू नका, कारण यतीनबाब तळावलेकर म्हणल्या लोकाश्रय जायत पण जोपर्यंत राजाश्रय ना तोपर्यंत बरेचशे आमका कलाकाराक नवे प्लॅटफॉर्म आम्ही तयार करपाक शकना। आणि म्हणूनच काणकोणच्या त्या पोतान ते पेडणेपर्यंत किंवा मुरगावच्या त्या बंदराच्या पर्यंत आमच्या ठाणे सत्तरीपर्यंत विविध जे आमच्यो एनजीओस असतात किंवा ज्यो सांस्कृतिक संस्था ज्यो असतात ते आपल्यापर्यंत ही कला सांभाळपाचो सातत्यान प्रयत्न करतात, एक व्यासपीठ दितात। आणि हांव आज इतले म्हणन की जसे आमचे सूत्रसंचालकान म्हणिल्ले आसात, घडी एखादे शिक्षण पोट भरपाचे माध्यम असपाक शकता, पण तातूंत आमकां जर स्वतःची वळख जर निर्माण जर करपाक जर जाय जाल्यार दोन क्षेत्र अशी आसात ती म्हळ्यार एक कला आणि दुसरी म्हळ्यार खेळ।